ठीक आहे बाबा, तुम्ही पण काय आता दुर्लक्ष करता आमच्याकडे. तू काही आरोप करायला नको होतेस मग अशी माझ्यावर, म्हणून मी पण हर्ट झालो. हरकत नाही, बोललो नाही मी. ठीक आहे, सॉरी. अरे सॉरीचं कुठनं एवढं काढले सतस सॉरीचं? सॉरी, पण मला तुझ्याकडनं असं सॉरी वगैरे नव्हतं ऐकायचं सौमित्र. मी सहजच ठीक आहे, म्हणजे एवढंच आहे, म्हणजे अजून काय बोलायचं नाही ना तुला. ठीक आहे, मग निघ आता, मला माझी काम आहे. ठीक आहे, त्याहून जास्त महत्वाचं काम माझं आहे सौमित्र. मला एक खरंच कळत नाही, या सगळ्या मुलींना कोणी तुझा नंबर दिला असेल? खरं सांग, मला मैत्रीण असेल ना? नाही नाही, मैत्री नाही देणार. कारण काय, ते आलियाचं हल्लीतच झालंय ना, मग आम्ही खूप भांडलो त्यावर, ती हिंमतच नाही काढणार. ओके, विघ्नेश. विघ्नेश असू शकतो, अगदीच असू शकतो. हा, तो खरं देऊ शकतो, असे चाळे करतो तो. माझा एक विघ्नेशला फोन लाव, तू भेट, तुला फोन त्याला. नाही लावायला काही नाही, पण तो कबूल नाही होणार रे, तुला शाण आहे, काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आयडिया. हा, अरे आयडिया काय? आणि त्या ज्या सगळ्या तुझ्या समस्त ललना आहेत, हा, त्यापैकी एकीला फोन लाव आणि ए शी, अरे टक, मी बोलवून घे तिला कॅफेवरती फोन फिरू. हा, तुला काय माझे विचार असे हे वाटले, म्हणजे काय तिच्या डोक्यातली सगळी माहिती आपल्याला काढून घेता येईल, हळूहळू सगळे प्रश्न तिलाच विचारता येतील. अरे बोलवायला काही नाही, पण तसं हे वाटेल ना की मला इंटरेस्ट आहे बुवा तुझ्यात, की नाही का? अरे शुंभा, तिला हो म्हणायचंय का तुला जाऊन? हो तर नाहीच म्हणायचं ना. मग बोलवून घे ना सरळ. बुवा निघालीच एखादी सुंदर, फार कसं जर निघाली, पण मी एकटा आहेच ना सध्या. माझी काहीतरी व्यवस्था होऊ शकते, आणि मी पण असणारच आहे आसपास तिकडे. कशाला? नाही म्हणजे त्या इतक्या सुंदर ललनेसमोर जर माझ्या मित्राचं मानसिक खच्चीकरण झालंच, एक पाठबळ. अच्छा, म्हणजे तसं मैत्री म्हणून दुसरं काही समजतोय असत? नाही, आयडिया काय तशी वाईट नाहीच आहे. नाही ना, हेच करूया मग आपण. पण मग कोणाला फोन लावू मी? तुला सांगतो, एखादी सुंदर टवका तू बोलव. हाय, बोल. मैत्री, काय ठीक आहे ना सगळं? हो ठीक आहे. म्हणजे काय म्हणतेस तू? अगं काही काही झालं नाही आहे ग. नलिनीचा फोन आला होता मला. ए मैत्री, तुझ्यात आणि सौमित्रमध्ये सगळं ठीक आहे ना? हो ठीक आहे. म्हणजे काय झालंय आई? हा, तर नलिनीचा फोन आला होता मला. ती मला असं म्हणत होती की अचानक सौमित्र खूप मुलींना भेटायला लागलाय वगैरे. मला काही कळलंच नाही ती काय काय सांगतेय मला ते. असं म्हणाला त्या? म्हणजे हो हो का, असं म्हणाल्या का त्या? अगं नाही आई, ऍक्च्युली मला तुला माझ्याविषयी आणि सौमित्राविषयी काहीतरी सांगायचं होतच. काय काय बोलायचं होतं? अगं तू शांत हो आई, मी सांगते ना तुला नंतर. आत्ता मी गडबडीत आहे, मी तुला नंतर फोन करते. मैत्री मैत्री, तू आठवणीने फोन करणारस का नक्की मला? हो नक्की करते फोन, तू तू आत्ता ठेव. ओके बाय बाय बाय.
हॅलो हॅलो हां बोल बोल बोल. अरे मी तुझ्या क्लिनिक मध्ये आले होते पण तू नाही आहेस इथे. आपलं परवा पण बोलणं अर्धवटच राहिलं ना. मग काय तू येतोस का? अगं हो हो मी म्हणजे येतोय मी पण जरा आज उशीर लागेल मला. ओ काय आज काय विशेष? विशेष सगळंच माझ्या आयुष्यात विशेष घडतंय काय असं मला वाटायला लागलं ना. माझं माझं लाईफ म्हणजे कसं कॉमेडी पिक्चर चाललंय. का? अगं तुला परवा नाही का सांगितलं ते मुली मला मेसेजेस करतायत माझा नंबर लीक झालाय वगैरे. त्याचं काय? हा तर त्यातल्या एका मुलीला आज मी कॅफेत भेटायला बोलवलंय. बर मजा आहे किंवा? कसली मजा, तू माझ्या जागी येऊन बघ ग. म्हणजे तुला तेव्हा कळलं असतं जेव्हा तुझ्या अंगावर अशी मुलं पडली असती ना येऊन तेव्हा. नो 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 आय कॅन अंडरस्टँड. पण तुला कळलं का कोण करत हे सगळं? नाही ना तेच तर कळत नाही. बघू आता आज एकीला भेटतोय तिच्याकडून कळलं तर कळेल. ओ म्हणजे सगळा सस्पेन्स ओपन होणार. तर कसलं काय सस्पेन्स? तेच की कोणी केलाय नंबर लीक तुझा, कोण नंबर पाठवत आहे. हा हा ते हो ती मुलगी सांगणार ना मला. मग बघू ना कोण आहे त्याला ठेचतो चांगला. बर बर तुला ऑल द बेस्ट आहे ना. बाय द वे मी तुला आशीर्वाद देते की ही मुलगी तुला पटो. त्यापेक्षा तुझ्या त्या मैत्रिणीला जरा सद्बुद्धी दे. म्हणजे काय तिला जास्त गरज आहे त्याची. नाही नाही हे काम जास्त अवघड आहे, मला काहीतरी सोपं काम सांग. जाऊ दे. चला मला जरा उशीर होतोय, ती मुलगी येईल मी निघतो, आपण भेटूयात. ओके फोन करतो. येस येस अच्छा कॉल मी. बाय. चल बाय बाय बाय. दोघ येतीलच आता. बाकीचे मेंबर कुठे आहेत यार? रोकडा येतोय पण रेणू आणि आदिल कुठे? त्यांना कुठेतरी झाड लावायला जायचं वाटत. म्हणजे गार्डन साठी रे? त्यांचं दोघांचं नक्की काही नाहीये ना. म्हणजे काय रे चुंबक? म्हणजे झाडच लावायला जाणार आहेत का झाडाचा फायदा घेऊन झाडामागे? शौनक आपण आपल्या मित्रांबद्दल असं नाही बोललं पाहिजे. करेक्ट नाही बोललं पाहिजे. आपल्याबद्दल असं कोणी बोललं असतं तर चाललं असतं का तुला? हो त्यात काय, मला तर आत्ताही आवडेल झाडामागे जायला. येतेस? काय बोलतो ना चुंबक. अरे आलं संसारी सोडपा आलं. या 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 हॅपीली मॅरिड. हाय ही ऐश्वर्या आणि ही धनश्री. बस ना. बस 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 ग फील फ्री. माय गॉड रोकड्या काय गोड रे ही. तुम्ही कुठे देवळात बिवळात जाऊन आलात की काय? नाही इथे चालू डायरे देवळात नाही. कुणी केलं असेल हे सगळं? हे बघ माझे कुठं कुठं तिळ आहे हे कोणाला माहित असणार? मला. ओ अच्छा म्हणजे सगळं सौमित्रच्या मैत्री. म्हणजे मैत्रीवांच सौमित्र. ऐक ना सौमित्र का केलं असं?